नमस्कार काव्यरसिको. मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आज 20 डिसेंबर बरोबर 64 वर्षापूर्वी 1956ला आजच्याच दिवशी संत गाडगेबाबा यांचं देहावसन झालं. आज इतकी वर्ष होऊनही गाडगेबाबांचा विसर पडत नाही. इतकं त्यांचं कार्य मोठं आहे. महाराष्ट्र ही संतांची भूमी. अनेक थोर संत होऊन गेले. त्यात गाडगेबाबा थोडे वेगळे. गाडगेबाबांनी आपल्या वाणीने आणि कृतीने जे केलं ते क्वचितच कुणी केलं असेल इतर संतांनी. त्यांनी स्वच्छता, शिक्षण याचं महत्त्व जाणले होते आणि व्यसनामुळे किती नुकसान होतं हेही जाणलं होतं. त्यामुळे त्यांनी शाळा काढल्या, धर्मशाळा काढल्या आणि कीर्तनातून लोकांना ज्ञानदान केलं, बोध केला. त्यांना वंदन करून आज त्यांच्यावरचीच माझी कविता सादर करतो. कवितेचे शीर्षक आहे द्रष्टे गाडगेबाबा. द्रष्टे गाडगेबाबा. त्याने काय केलं बघा. अंधश्रद्धेच्या विळख्यात फसलेल्यांना, दगडात देव शोधणाऱ्या कष्टकऱ्यांना, स्वच्छतेविना रोगराईला बळी पडणाऱ्यांना, समाजात जातीपातीचे ढोंग करणाऱ्यांना जागृत केले त्यांनी आपल्या वाणीने कीर्तनाने. देववस्तू माणसात पटवून दिले कृतीने. गाडगेबाबा आषाढी कार्तिकी वारीला जायचे, पण देवळात कधी गेले नाहीत. पंढरपुरात दर्शन कधी केलं नाही विठ्ठलाचं. तर जे वारकरी जायचे त्यांची ती पूजा करायचे. ते म्हणायचे देवळात देव नाही आहे, तर माणसात देव आहे. म्हणून म्हटलं की देववस्तू माणसात पटवून दिले त्यांनी कृतीने. देह देवाचे मंदिर, आता आत्मा परमेश्वर, जाणून सेवा केली त्यांनी माणसांची निरंतर. देह देवाचे मंदिर, आता आत्मा परमेश्वर, जाणून सेवा केली त्यांनी माणसांची निरंतर. आणि ते काय सांगत कीर्तनात? शिक्षणा वाचून उत्कर्ष नाही, स्वच्छते वाचून आरोग्य नाही. बळी देऊन देव पावत नाही. जनावरे कापून त्यांचा विरोध होता. त्या अंधश्रद्धे विरोधात होते. बळी देऊन देव पावत नाही. देव कोणा दगडात वसला नाही. गाडगेबाबा आपल्या कीर्तनात नेहमी खूप प्रखर भाषणं करीत किंवा बंडखोरी सांगत. ते सरळ सांगत, संध्याकाळी बाप जर दारू पिऊन आला तर त्याला खुशाल गोट्यात बांधा बैलाच्या शेजारी, कारण तो माणूस नाही. इतके त्यांची प्रखर वाणी होती. व्यसने करून देह नासू नका. काय सांगत होते? व्यसने करून देह नासू नका, सुखी संसाराला काडी लावू नका. व्यसने करून देह नासू नका, सुखी संसाराला काडी लावू नका. माणसात उच्च नीच शोधू नका. मनुष्य सेवा हीच ईश्वर सेवा हे विसरू नका. आणि ते कसे राहत होते स्वतः? फाटकी वस्त्रे गाडग्याचे खापर वापरून दिला संदेश यूज अँड थ्रो ध्या सोडून. फाटकी वस्त्रे गाडग्याचे खापर वापरून दिला संदेश यूज अँड थ्रो ध्या सोडून. ते गोधडी वापरायचे, चिंध्यांची वस्त्र वापरायचे. म्हणजे पुनर्वापर. आपल्या संस्कृतीने आपल्याला मोठा वसा दिला आहे, पुनर्वापर, जो आज आपण विसरलो आहे. आणि आज आपण यूज अँड थ्रो ही संस्कृती जोपासलेली आहे, जी पर्यावरणाला घातक आहे. आणि आपली जी पूर्वीची संस्कृती होती पुनर्वापर, ते पर्यावरणाला पूरक आहे. तोच त्याने संदेश आपल्या कृतीतून दिलेला आहे. म्हणून त्यांनी फाटकी वस्त्रे गाडग्याचे खापर वापरून दिला संदेश यूज अँड थ्रो ध्या सोडून. स्वच्छता आरोग्य राखण्या गावोगाव घेतले झाडून. ते कुठल्याही गावात गेले की पहिलं गाव स्वच्छ करायचे सकाळी आणि संध्याकाळी कीर्तन. स्वच्छता आरोग्य राखण्या गावोगाव घेतले झाडून. कीर्तने भजने करून
शिक्षणासाठी शाळा काढून, कीर्तने भजने करून शिक्षणासाठी शाळा काढून डेबूजी जानकरचे झाले संत गाडगेबाबा. डेबूजी जानकरचे झाले संत गाडगेबाबा, कृतिशील कर्तृत्ववान अशी ज्ञानगंगा. डेबूजी जानकरचे झाले संत गाडगेबाबा, कृतिशील कर्तृत्ववान अशी ज्ञानगंगा. संत शिरोमणी ते एक ठरती, संत शिरोमणी ते एक ठरती. कवी मनमोहन लीन त्यांच्या चरणावरती, कवी मनमोहन लीन त्यांच्या चरणावरती. धन्यवाद मित्रांनो. कविता आवडली तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आपल्या मित्रमंडळींसाठी, आणि चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर तो अवश्य करा. पुन्हा भेटू. धन्यवाद.